भारतातील काही विशिष्ट गटांनी बिलीप करेक्टिंग क्रांती थांबवण्यासाठी डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचा खून केला, परंतु बाबा आरगडे यांनी बिलीप करेक्टिंग क्रांती व्यापक होण्यासाठी संपूर्ण आयुष्य आजपर्यंत खर्च केला आहे म्हणून माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे यांच्या हस्ते नगरच्या हुतात्मा स्मारकात पीपल हेल्पलाईन आणि मेरे देश में मेरा अपना घर आंदोलनाच्या वतीनं कॉंग्रेड बाबा आरगडे यांचा सन्मान करून त्यांना बिलीप करेक्टिंग लॉरिस्टर ऑफ इंडिया अशी पदवी देण्यात आली. सांगली आणि कोल्हापूरच्या पूरग्रस्तांच्या यातना लक्षात घेऊन देशव्यापी जलतरण साक्षरता मोहीम कंट्री वाईड मोटिवेशन इंडिया या संघटनेच्या माध्यमातून आणि माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे यांच्या नेतृत्वाखाली सुरू करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. देशातील 30% जास्त लोकांना पोहण्याची कला अवगत नाही, त्यामुळेच सांगली कोल्हापूरला हाल झाले. नवीन पिढी आणि 55 वर्षांपर्यंतच्या सर्वांना पोहण्याचं प्रशिक्षण देण्यासाठीचा हा प्रयत्न आहे. त्यासाठीच प्रत्येक धरणात आणि समुद्रकिनारी तरंगणारे जलतरण तलाव उभारून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण उपलब्ध करण्यात येणार आहे. शाळा कॉलेजेस आणि विद्यापीठांतून दिल्या जाणाऱ्या शिक्षणाबरोबरच सामाजिक पर्यावरणातून मिळणारी प्रेरणा समाजाला पुढे नेऊ शकते, त्यामुळेच कंट्री वाईड मोटिवेशन इंडियाचा प्रस्ताव यावेळी मंजूर करण्यात आला. भारतातील अधोगामी शेंडी सिंदूरवाल्यांनी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचा खून केला आणि पचवण्यासाठी त्यांचे प्रयत्न आज देखील सुरू आहेत. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी या देशामध्ये अंधश्रद्धेच्या विरोधामध्ये फार मोठं क्रांती घडून आणली आणि कॉम्रेड बाबा आरगडे यांनी पुऱ्या आयुष्यभर त्यांना साथ दिली. आज देखील बाबा अंधश्रद्धेच्या विरोधामध्ये लढत आहे. शनी शिंगणापूरचं जे काही चौथरा आहे त्याच्यावर देखील बाबांनी स्त्रियांना अधिकार मिळवून देण्यासाठी पूर्वीपासून आंदोलन सुरू ठेवलं आणि म्हणून कॉम्रेड बाबा आरगडे यांना आम्ही ग्रेट लॉरिस्टर फॉर बिलीप करेक्शन ऑफ इंडिया अशा प्रकारचा सन्मान या ठिकाणी दिलेला आहे. आणि ब्रुस लिप्टन नावाचे एक मोठे शास्त्रज्ञ आहेत, त्यांनी असं संशोधन केलं की माणूस जो वागतो त्याच्यामध्ये त्याच्या पूर्वीचे संस्कार आणि त्याच्या ज्या काही श्रद्धा असतात वगैरे त्याच्या जे धारणा असतात त्याच्यावर सगळ्या गोष्टी असतात. आणि म्हणून माणसाला जर चांगला माणूस जर घडायचा असेल तर पूर्वीच्या ज्या काही वाईट अशा ज्या काही त्याच्या श्रद्धा आहेत धारणा आहेत त्या दूर केल्या पाहिजे. आणि याचा भाग म्हणून आम्ही कॉम्रेड बाबा आरगडे यांना ग्रेट लॉरिस्टर फॉर बिलीप करेक्टिंग ग्रेट लॉरिस्टर फॉर बिलीप करेक्टर अशा प्रकारचा सन्मान या ठिकाणी आम्ही आज दिलेला आहे. मोटिवेशन ऑफ इंडिया ही संस्था आम्ही आता उभी करतो आहे आणि आपण आपल्याला माहीत आहे की कोल्हापूर आणि सांगलीला जो कृष्णेचा कोयनेचा जो पूर आला या पुरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी 15-20-30-40 फुटापर्यंत पाणी होतं आणि दुसऱ्या मजल्यापर्यंत पाणी अनेक गावांमध्ये ते पोहोचलं आणि विशेष गोष्ट म्हणजे लोकांना पोहता येत नव्हतं आणि त्यामुळं हाल झाले. लष्कराचे जवान त्या ठिकाणी येईपर्यंत लोकांचे हाल चालू होते आणि म्हणून आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की लोकांना प्रोत्साहन देऊन 90% या देशामध्ये स्विमिंग लिटरसी ज्याला जलतरण साक्षरता म्हणता येईल ती आणली पाहिजे. कारण आज शिकले सवरलेले डॉक्टर झालेले लोकांना देखील पोहता येत नाही, अनेक वकिलांना पोहता येत नाही, ही गोष्ट अतिशय दुर्दैवी आहे. आणि म्हणून या देशामध्ये 90% लोकांना ज्यांचं वय 15-55 आहे अशा मधल्या काळातील सगळ्या लोकांना पोहायला शिकवलं पाहिजे. आणि आता जगभर जे काही स्विमिंग फ्लोटिंग पूल ज्याला म्हणता येईल असे धरणांमध्ये टाकले जातात वगैरे, आता मुळा धरणामध्ये देखील किंवा जायकवाडी धरणात देखील 1-5-50 अशा प्रकारचे जर फ्लोटिंग स्विमिंग टँक जर टाकले तर त्याच्यामधून शेकडो मुलांना हजारो मुलांना प्रशिक्षण देता येईल. बांगलादेश आणि नेपाळ यांनी घरकुल वंचितांसाठी गायडेड लँड डेव्हलपमेंट म्हणजेच हायब्रिड लँड पुलिंगच्या तंत्रातून लाखो घरे बांधून भारतापुढे आणि जगभरातील घरकुल वंचितांसाठी लढणाऱ्या सरकारांसमोर आदर्श निर्माण केला. म्हणूनच बांगलादेशच्या पंतप्रधान श्रीमती शेख हसीना आणि नेपाळचे पंतप्रधान KP शर्मा ओली यांना मानवंदना देऊन त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. म्हणजे बांगलादेशाचे जे काही पंतप्रधान आहेत KP शर्मा ओली यांना आम्ही मानवंदना दिली. बांगलादेशच्या ज्या काही नेपाळचे जे पंतप्रधान आहेत ते म्हणजे KP शर्मा ओली आणि बांगलादेशच्या पंतप्रधान जे आहेत शेख हसीना यांना या ठिकाणी आम्ही सन्मान दिला. तो या कारणासाठी दिला की गायडेड लँड डेव्हलपमेंट ही संकल्पना हे तत्व त्यांनी त्यांच्या देशामध्ये राबवलं
आणि लाखो घरं त्या ठिकाणी घरकुल वंचितांना त्यांनी या योजनेखाली मिळून दिले. हे जे काही पंतप्रधान आहेत बांगलादेशच्या हसीना मॅडम आणि नेपाळचे जे पंतप्रधान आहे शर्मा ओली यांना आम्ही या ठिकाणी मानवंदना दिलेली आहे. आणि आमचं म्हणणं असं की हे छोटे राष्ट्र आहे शेजारी भारताचे, त्यांचा तुम्ही आदर्श घ्या. ते कशा पद्धतीने प्रगती करताय त्याचा वापर जर तुम्ही केला तर या देशामध्ये देखील शहरी भागातील 2 कोटी लोकांना जे घर आज 12 लाख रुपयाला मिळतं ते घर 6 लाखामध्ये मिळू शकणार आहे. येत्या आठवड्यात मुंबई येथे म्हाडाच्या माध्यमातून नगर येथील निंबळक इसळक घरकुल वंचितांच्या प्रश्नाबाबत अंतिम निर्णय होण्यासाठी म्हाडाचे मुख्य इंजिनियर श्रीयुत जाधव यांनी बैठक बोलवल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आलं. कॉम्रेड बाबा अरगडे सामाजिक कार्यकर्ते यांचा या ठिकाणी गौरव सत्कार करण्यात आलेला आहे. बाबांचा सत्कार करण्याचं कारण एक, बाबांनी आपलं उभं आयुष्य अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये घातलं. लोकांना शहाणं करण्यासाठी बाबा नेहमी पुढे राहिले. बाबांनी जे काही अंधश्रद्धे नगर जिल्ह्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी काही फोपवली होती ते अंधश्रद्धा निपटून काढण्यासाठी बाबांनी फार बहुमूल काम केलेलं आहे. बाबांचं काम पाहता बाबांनी एका मोठ्या नेत्याच्या तोडीस तोड असं काम केलेलं असल्यानं बाबांचा खऱ्या अर्थानं शासनाने गौरव करायला पाहिजे होता अशी आमची भावना आहे. तर बाबा अरगडे काम करत असताना नरेंद्र दाभोळकर, गोविंदभाई पानसरे यांच्याबरोबर बाबांनी काम केलं. ते काम करत असताना बाबा कुठल्या मनुमादी विचारसरणी घेऊन पुढे आले असते तर बाबांना नक्कीच आज पद्मभूषण पुरस्कार दिला असता अशी लोकांमध्ये भावना निर्माण झाली. प्रतिनिधी वैभव घोडके, मेट्रो न्यूज, अहमदनगर.